प्रकार आज राष्ट्रीय मतदार दिवस। दरवर्षी आपण 25 जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा करतो। भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान निर्मिती करताना प्रत्येक व्यक्तीला, देशातील प्रत्येक नागरिकाला मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे। या अधिकारामुळे आपण आपल्या मताची व्यक्ती निवडून देऊ शकतो। या अधिकाराचा आपण प्रत्येकाने आदर केला पाहिजे, प्रत्येकाने या कर्तव्याचा वापर केला पाहिजे आणि आपण मतदार आहोत ही गोष्ट लक्षात ठेवून प्रत्येकाने जबाबदारीने आपले मत दिलेच पाहिजे। माझे मतदान माझा अधिकार, माझे मतदान माझा अधिकार। नमस्कार, माझे नाव श्रेया राजेंद्र जाधव। राष्ट्रीय मतदार दिवस दरवर्षी 25 जानेवारी रोजी भारतभर साजरा केला जातो। हा दिवस प्रत्येक भारतीय मतदानासाठी नागरिकास अतिशय महत्त्वाचा आहे। या दिवशी भारतीय प्रत्येक नागरिकास आपल्या देशाचे प्रत्येक निवडणुकीत सहभागी होऊन आपली जबाबदारी पार पाडण्याची शपथ घ्यावी, कारण राष्ट्रीय प्रत्येक मतदाराचे मत देशाच्या भविष्याचा पाया घालते। म्हणून प्रत्येक व्यक्तीचे मत राष्ट्रीय निर्मिती अमूल्य आहे। हे नाव साक्षीदारा राजगे। राष्ट्रीय मतदाराचे दिवस दरवर्षी 25 जानेवारी रोजी भारतभर साजरा केला जातो। हा दिवस प्रत्येक भारतीय मतदानासाठी नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे। या दिवशी भारतातील प्रत्येक नागरिकाने आपल्या देशाच्या प्रत्येक निवडणुकीत सहभागी होऊन आपली जबाबदारी पार पाडण्याची शपथ घ्यावी, कारण भारतातील प्रत्येक मतदाराचे मत देशाच्या भविष्याचा पाया घालते। म्हणून प्रत्येक व्यक्तीचे मत राष्ट्र निर्मिती अमूल्य आहे। दरवर्षी 25 जानेवारी रोजी भारतभर साजरा केला जातो। हा दिवस प्रत्येक भारतीय मतदारांसाठी नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे। या दिवशी भारतातील प्रत्येक नागरिकाने आपल्या देशाच्या प्रत्येक निवडणुकीत सहभागी होऊन आपली जबाबदारी पार पाडण्याची शपथ घ्यावी, कारण भारतातील प्रत्येक मतदाराचे मत देशाच्या भविष्याचा पाया घालते। म्हणून प्रत्येक व्यक्तीचे मत राष्ट्र निर्मिती अमूल्य आहे।